आणि या बघा आता ताजा तवानं होई तिला रक्त आता वाढतात येतं तोंड बोलता तसा रक्त वाढता तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, मी जेवलं आणि लगेच बाहेर पडलं आहे, कारण आऊट लावूची आहे जरा तापता, त्यामुळे नांगरून जरा आऊट लावूची आहे. आऊट म्हणजे नाचणी लावूची आहे. तर मालवणी आमचे शब्द कळणार नाही, तर नाही तर म्हणजे या वाटेत गमल्यावर पुण्याकडे चाललो की काय, पुण्याकडे जायच नाही, नाचणी लावूची आहे. आणि ह्या बघितलास टोंबिये मोके म्हणतात एका टोंबियावर लावूचे आऊट. तर आपण काल आव्हान काढलेला होता, तर आत्ता बघूया आज लावूक मिळता का थोडासा. तर बाकी काय म्हणतात, पाटाचं पाणी कमी झाला, पुन्हा पाऊस कमी झाल्यावर पुन्हा कमी झाला. नाना पुढे गेले होते. तर नांगरून घ्यायचं आधी, पहिला नांगरलेले होते पण जरा चिकचिकीत होते, कोपरे ओले होते जरा, त्यामुळे पुन्हा एकदा नांगरूची आहे जमीन. तर चला नांगरूया पटापटा. तुमची छत्री काय, तुम्ही छत्री हाणला पकडेस तरी मग. तर मित्रांनो, एक कोपरं नांगरता पाऊस येलो, एक कोपरं नांगरून झालो आणि पाऊस सुरुवात ती बघा. आणि या बघा आता ताजा तवानं होई तिला रक्त आता वाढतात येतं, तोंड बोलता तसा रक्त वाढता हा रक्त त्याचा तसा तोंड बोलायला लागला की समजायचं याचा वाढता रक्त. पण दात काळे कसे आले, औषधानी झाले बरोबर. काय झाली छत्री तुमची. तर अशा प्रकारे जोरदार पाऊस आलेला आहे आणि पुष्पा भिजता पावसात. पुणग्या काय राहुला, पूनमताई कुठे राहिली. संध्याकाळचं ह्यानी ह्या धरलेलो हा कसा का डोळे मोठे करून कोणाकडे बघतो. तर मित्रांनो, पाऊस लागलो वाईट जरा जमीन चिकचिकीत झाली, पुन्हा ओली झाली, त्यामुळे वाईट जरा हळकासाठी म्हणजे वाईट जरा तापक हवी. ऊन बघूया पडता काय, तोपर्यंत आव्हान काढतात. आणि मी जातो आहे आरती चिंटू कानूक, म्हणजे ढोरांक कानूक जातो आहे. त्यांका नाही तर बांधान राहणार होती, तर त्यांका घेऊन येऊया आधी आणि नंतर बघूया आऊट लावूचा. पावसानं बघा आऊट लावूची रवली, आमचीच रवली आणि पाठी आहे. झालो एक कोपरं लावून आणि तू आत्ता जातं. ह्याचे काय
पावसा आहे. तवसा कोणाचा पळवला असता दिसता, पळवलेला आहे तवसा. थोबड आहे हा, कपाळा पळवलेला माहिती आहे भुईमुगाचे शेंगे तसा तवसा आहे बघा नाही यांचा. नाही तुला भाया तर नाही ना मी खातलंय. तर मी येतोय काल आग्रात घेऊन जातो ना कोण आता. हो आई नाना पुष्पा. पुष्पावीला हम्म. डोक्या नाही तुला दुखत बघूया आता डोक्यात दुखता की नाही तर तोपर्यंत चल मी ढोरांका घेऊन येतोय. काशी गपचूप तर बघीन मग तुझा. तर चला ढोरका घेऊन जाऊया. आणि आता जरा उजाडला म्हणजे ऊन जरा दाखवता. तर मित्रांनो कोणाक जर पाडे हवे असतील शेती वगैरे करणारे असतील तर त्याने मला सांगा, कारण पाडे देऊचे आहेत माझ्याकडचे ते नाव. तर मला कॉन्टॅक्ट करू शकता, खाली दिलेला नंबर हा कॉन्टॅक्ट नंबर. आणि मी पाडे देऊन म्हणजे देऊचेत आणि दुसरी गाय वगैरे घेऊची आणखी. तर 3 पाडे आहेत हे बघा आमचेच आहेत. ते देऊचे कारण म्हणजे माझा जरा गोंधळ होता कामांच्या गडबडीत. च खाली आता जोताक बांधा होतील दोनही. पांढरा आणि काळो जोताक बांधण्याच्या याचे आहेत. तांबडो अजून लहान आहे. माझी बाकीची कामार होतात त्यामुळे जरा गडबड होता. आणि माका जरा दूध देणारी गाय हवी आहे. दूध देणारी म्हणजे गाय किंवा म्हस बघूच्या, त्यामुळे चला. नाही तर म्हणजे बाबलू ढोराचा पुतियान चांगल्यांनी बाबलू ढोरा विकता की का, तर तसा नाही आहे. तर माका दुसरे घेऊचे आहेत आणखी गाय घेऊची आहे, त्यामुळे चालला. चला खालास तवसा तरी का. माकाच लहान राहूला कापून नावीलाच झालो शेवटी. तेव्हा तवसा खाऊ केव्हा बघा पहिलाच खातो आम्ही. केस मग काळो होता तुझं उन्हात. डे नाईट दे नाही डा दिसत नाही. चष्मा लावून पण दिसत नाही का ना. काढ पुष्पावन काढ पटापटा. काय पुष्पा तू ढोरं राख तोपर्यंत. हे बघा आव्हान काढलेलं आहे बघा. ही काठी घे हातात. तो हौसावरचा खायत आणि मग बुतूर लावणेतला काहीत मग कळत तुमका. ते पहिले आधी खायचे ते घ्यावा. मुंडकावलं कापून टाकलं त्याची शेंडका. तकडनं जेव काय होता. तकडनं जेव काय नानू पाटी येईल असता कडे. तर मित्रांनो बघा अशी आउट लावतात. टोमिया नाना पाडतात ते बघा तकडे हवा नानून गेले. मी गोवर घालतोय बघा. नाही तर म्हणजे मी काय करीत नाही पुण्य सांगात. सोपं म्हणजे मी मारू. पुष्पा रान निवडतस ना. पुष्पा जर चाय आहे ना. कुठे आहे चाय. तो मला केलेले स्वतः जातीनिशी दांडको घेऊन. दांडको नाही अजून का होतास. अजून का होतास. भारीच काम केला.
अरे तो मुद्दाम मुद्दाम बोलतात, विचारतात, तुमका तुमका काय? कळत नाही. आपल्या चॅनल मधले हे विचारतात सबस्क्रायबर, अरे तुझे पप्पा दिसत नाहीत कुठे शेतीत. त्याचे काही घे होईल बसते. नको. चहा त्याचे घ्या, फटाफट घ्या रे. चहा दे जराशी दे. व्हायचा ठेवून दे, टाकून दे, पहिला हाल तू व्हायचा बुटू. होय तर तुम्ही वाईट घरात बघा पुष्पाताई चहा नको. हे असे नाना ठोंबिये मारतात, एका ठोंबिये मारना म्हणतात. मोके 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 ना. हा, मोके हा. काही लक्ष तुझं काय माहिती आहे? अरे आणि लोक सांगता काम करतो हे काय काम आहे ते एखादा दिसता कळता. तुम्ही किती सांगणार जीत मारान म्हणून, मी काम किती करतोय या माहिती आहे त्यांका. ह्यो दम काढता म्हणून ती बाई सांगता. अरे ती घाटी चढताना काय म्हणा आजवर जाताना दम काढता. काय बाबा घातलं ना हवे तर सांगत असा. घातलं बांधली ठेवायची अगं इकडे मार काय काय काला इथे घाल. घातलंय ना. बघ. बघ, आवडला. ह्यो असं गोवर घालतात ह्यो बघा, ज्यांका माहिती असतो लो बऱ्याच जणांका. दोन घालायची नाही त्याला. हो, दोन खाऊ बघ कैसून कैसून जाऊन. सगळ्यात लावण्यापेक्षा आउटलॉक मस्त ना. बाबा एक तासभर सामान. नाही तर चिखलार लावची पाळी होती ना. हो जो. लावणी नाडक माणसं असली तर सांगा कोण हवी आहेत आमका, होय ना. तुम्ही सगळी इलाज ना तर एकटो मी नड्या. एका एका इलाज जरी झाला सकाळचं काम करून तर एका दिवसाचा ना एका दिवसात. तो ओढूच असता कणिक असता तो मुळार वर गेलो की योग होतो ती तो बाहेर असतो. कळलं का. पेंट कॅमेरे घेतो पेंट घेतो. पाणी खायला होय तुमचा कोयता घ्यावं. तर मित्रांनो आऊट लावून झाली अर्ध्या कोपऱ्याची. गोवर संपलो त्यामुळे राहूला अजून आव्हान काढूचं आहे एवढा. माझ्या मागचे 2 कोपरे लावचे आहेत आणि होय तर अर्धो झालो लावून, अर्धो आता राहुलो. जर तुमका आमचा व्हिडिओ आवडलो असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केला नसाल तर, आणि बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा जेणेकरून तुमका नोटिफिकेशन येत. आणि आमचे गजाली वगैरे तुमका असेच बघूक मिळतील. ढोर आपली वर चरतात. तर चला इथेच थांबूया, पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.